सालाबाद प्रमाणे याही वर्षी गुप्ते परिवारात गणरायाचे आगमन झाले. डोंबिवली पश्चिम येथील राहणारे गुप्ते परिवाराने गणरायाची 65 साजरी केली. गेली 65 वर्ष नित्यनियमाने दरवर्षी गुप्ते परिवार गणपती साजरा करतो. गणरायाच्या आगमनानिमित्त सत्यनारायणच्या पूजेचे आयोजन करण्यात आले होते. श्री वसौ सोनल सुधीर चंद्रकांत गुप्ते, श्री वसौ स्नेहा संजय चंद्रकांत गुप्ते, श्री वसौ अनिशा चंद्रकांत यशवंत गुप्ते, श्री वसौ मिथिला प्रदीप गुप्ते संदीप गुप्ते, श्री वसौ अमृता सागर सुधीर गुप्ते, श्री वसौ पियाला साईनाथ गुप्ते, श्री वसौ पूजा हर्ष शैलेश दळवी गुप्ते परिवारामधल्या सगळ्या लहान मुले मुली लहान बाल विहान गणरायाच्या आगमनाप्रसंगी सहभागी होते. गुप्ते परिवार फार मोठे कुटुंब, सर्व समाधानी सुखी व आनंदी, सर्वजण आपल्या व्यवसायात कामात गुंतलेले, पण गणरायासाठी सर्वजण एकत्र जमतात. 10 दिवस उत्साह व जल्लोष असतो. सर्वजण मनोभावे गणरायाची सेवा करतात. परिवारात मित्र परिवार आप्तेष्ट सहभागी होऊन गणरायाचे दर्शन घेतात. मी संजय चंद्रकांत गुप्ते आणि हा आमचा गुप्ते परिवारांचा गणपती आहे आणि वडिलोपार्जित गणपती आहे. आमच्या वडिलांपासून ते वडिलांच्या वडिलांपासून जी पिढी जी आमची चालत आली, पहिलं आमचं बालध्यान होतं आणि बालध्यान नंतर हळूहळू ही मूर्ती आपली जी बनवताना हाती बनवत असल्यामुळे ती हळूहळू मोठी झाली आणि आज या गणपतीला 65 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि या गणपतीचे श्रेय म्हणजे माझ्या वडिलांनंतर आम्ही 3 भाऊ 3 बहीण आणि आम्ही सगळे चुलत भाऊ, आमचं सगळं कुटुंब एकत्र कुटुंब असल्यामुळे हा गणपतीचा उत्सव आम्ही साजरा करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये मोठं श्रेय म्हणजे माझा 2 नंबरचा भाऊ जो आता सध्या नाही आहे, ह्याला गणपतीबद्दल अतिशय ओढ आणि गणपतीची संपूर्ण डेकोरेशन वगैरे हे ते करून तो करायचा आणि त्याच्या मागे आम्ही सगळे साथीदार आमचे चुलत भाऊ आम्ही सगळे आम्ही मिळून ह्या गणपतीचा सगळं डेकोरेशन करतो. आणि आता या डेकोरेशनचं सगळं काम गौरव गुप्ते हा जो त्याचा मुलगा आहे यशवंत गुप्तेचा त्याचा, त्याच्यानंतर प्रदीप संदीप प्रसाद मी स्वतः माझा मोठा भाऊ सागर गुप्ते आम्ही सगळे एकत्र येतो शनिवार रविवार करून. आम्ही आमच्यातला जेवढ्या ज्या कोणाला वेळ असेल त्याप्रमाणे आम्ही आमचा वेळ देतो. आणि आमच्या घरातल्या सगळ्या बायका ज्या आहेत म्हणजे आमच्या सुना मुली नाती आणि नातवंड ह्यांना सगळ्यांना अतिशय एवढी आवड आहे की गणपती म्हणजे एक आमच्या घरात एखादं म्हणतात ना पाहुणा येणार आणि त्याचा कसा मान आणि त्याला कसं काय करायचं ह्याबद्दल आपल्यापेक्षा जास्त ओढ त्यांना आहे. आणि सगळ्या घरातल्या सुना नातवंड आणि हे अगदी मनापासून घरामध्ये एकमेकाच्या हाताला हातभार लावतात आणि सगळे मिळून गणपतीचा अतिशय सुंदर साजरा करतात. आणि या गणपतीच्या कृपेने एकेकाळी जो साधा गणपती आमचं बालध्यान असलेलं हे बालध्यान आज आमच्या वडिलांसारखं आमच्या ह्याच्यासारखं आमच्याकडे साक्षात एखाद्या आशीर्वादाप्रमाणे उभं आहे. आणि जे आमचं कुटुंब आज साधं कुटुंब होतं आज हे साधं कुटुंब नसताना या परिवाराचा महाराजांनी खरोखरच या कुटुंबाला अतिशय वरपर्यंत आणलेलं आहे की कोणतंही कुटुंब आता कुठलंही याच्यामध्ये अडचणीत नाही काही नाही आणि आपापल्या परीने सगळे सुखी आणि समाधानी आहेत. मी या सगळ्या कुटुंबाला आणि गणपती बाप्पाला असा आशीर्वाद करतो की हे जे तू आतापर्यंत तू करत आलेला आहे हा आशीर्वाद आमच्यावर कायम ठेव. आणि आमच्याकडे एक प्रथा अशी आहे की आमच्याकडे काही ना काही आमच्या म्हाताऱ्या याच्यापासून सगळ्यापासून आपलं आपलं काय काम होतं म्हणून एक नवस बोलायचा की गणपती बाप्पा तुला 121 लाडवाचा मान देऊ. ठीक आहे, लाडवासाठी गणपती बाप्पा त्यांचं करत नाही पण खरोखरच का कोणाच ठेवू त्या कामामुळे अतिशय प्रत्येक वर्षानी वर्षाला प्रत्येक काम सुंदर साजरी होतात, सुख होतात, शांती समाधान आणि एकामागून एक पार गणपतीच्या याच्यावर चढत चाललेला आहे. आणि गणपती आपला हा पार घेऊन खुश आपला लाडवासारखा गोडगोड आंबासारखा आमचा झालेला आहे. त्याचप्रमाणे माझे मोठे भाऊ आहे तो जरा सध्या वयाने असल्यामुळे तो आता त्याच्यासमोर गणपती बाप्पा मोरया मूर्ती सगळी पोर गणपती बाप्पा मूर्ती त्यांचा बाप्पा मोरया.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.